नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र आर्टिस्टोगिराज. स्वागत करतो पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर. मित्रांनो, गेले काही दिवस आपण शिवराजचं एक ड्रॉइंग स्टार्ट केलेलं होतं. त्यात थोडासा वेळ जास्त झालाय कंप्लीट व्हायला, कारण त्यात खूप असं डीप असं वर्क करायला लागलं मित्रांनो. त्यामुळे ना त्याचं बॅकग्राऊंड आणि त्याच्या हातातले जे काही तुम्हाला दाखवतो मी, हे बघा मित्रांनो, हे ड्रॉइंग आपलं कंप्लीट झालेलं आहे शिवराजचं आणि अतिशय भारी असं झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही पण असं ड्रॉइंग ट्राय करायला पाहिजे घरी. याच्यात मी कुठल्या पेन्सिल वापरल्या ते तुम्हाला मी डिटेल्स त्याच्यामध्ये देणार आहे मित्रांनो. याला सबमिट करायला जास्त वेळ लागला, कारण मी याच्यामध्ये डिटेल्स अतिशय वेळेनुसार टाकलेले मित्रांनो. खूप वेळ जास्त मी याच्यात मी डिटेल्स कंप्लीट केलेले आहेत, कारण या हातामध्ये जे काही आपल्याला दिसतं मित्र, इथं वाघनख वगैरे शिवाजी महाराजांच्या हातातले दिसतात ते, त्याचा लुक जो आहे मित्रांनो तो ओरिजिनल इमेजमध्ये खूप असा डीप असा आलेला आहे. त्यात खूप डार्क टोन आहेत आणि व्हाईट असे लाईट थोड्या लाईट टोन्स पण त्यात टाकलेले आहेत मित्रांनो. पुन्हा त्यांच्या माळेमध्ये जे आहे ते खूप जास्त आपल्याला वर्क करायला लागलं मित्रांनो. त्यामुळे ह्याच्यात आपल्याला जरा वेळ लागलेला आहे मित्रांनो. पण ह्याच्या पुढचे ट्युटोरियल्स आपण प्रयत्न करू की लवकर करावेत आणि बरेच जास्त डिटेल वर्क करायला खूप मला आवडतं, म्हणून मी याला जास्त वेळ घेतलेला आहे मित्रांनो. तुम्ही पण अशी ड्रॉइंग करा, कारण तुमचं अशी ड्रॉइंग झाली तर तुमचाही कॉन्फिडन्स वाढेल. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे भरपूर व्हिडिओ मी तुमच्यासाठी प्रिपेअर करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलवर जर का नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ड्रॉइंग कसं झालं ते, आवडलं नाही आवडलं, यात काही इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे तुमचे सजेशन मला पाठवा मित्रांनो. कारण जे काही तुम्हाला आवड असणार आहे ते मी इथं प्रिपेअर करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना शेअर करा. करूया आजचा व्हिडिओ.